नमस्कार. औरंगाबादकर रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण झटपट आणि कमीत कमी साहित्यात तयार होणारी वांग्याची शाक जी आहे ती कशी तयार करायची हे बघणार आहोत. ही रेसिपी जी आहे ती अगदीच कमी साहित्यात तयार होते आणि चवीलाही अप्रतिम लागते. तर चला तर मग बघूयात आपल्या आजची जी रेसिपी आहे ती कशी करायची. त्यासाठी इथे मी 7 ते 8 मीडियम साईजची वांगी घेतली आहे. 1 इंच आल्याचा तुकडा, लसण 10 ते 12 पाकळ्या आणि कोथिंबीर घेतली आहे. आणि आला लसण कोथिंबीर जी आहे ती आपल्याला कुटून घ्यायची आहे जाडसर अशी. इथे वांगी जी आहेत मी मीडियम साईजचीच घेतली आहे आणि स्वच्छ धुवून अशी देठ आणि काठी जे आहे सर्व मी काढून घेतलेत. ही आपल्याला बारीक पीसेसमध्ये कट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी एका पॅनमध्ये 3 ते 4 चमचे तेल घातले. हे तेल छान तापलं की यामध्ये आपल्याला आपली वांगी जी आहेत ती छान टाकून परतून घ्यायची आहे. यामध्ये परतताना आपल्याला चवीनुसार 1 पाऊण चमचा मीठ आणि पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे. आणि हे आपल्याला हाय फ्लेमवरती 5 ते 6 मिनिटं छान गोल्डन कलर येईपर्यंत परतायचे. आणि इथे तुम्ही बघितलं असेल आपली वांगी जी आहे मी मीडियम साईजची थोडीशी मोठी घेतली आहे, ज्यामध्ये थोडेसे बिया असतात. त्यामुळे आपल्या शाकेची चव जी आहे खूप मस्त आणि अप्रतिम येते. आणि वांगी निवडताना जी आहे जास्त बारीक अशी निवडायची नाही आहे, ती कडसर लागतात. सर्वच भाज्या निवडताना थोड्या मीडियम साईजच्याच घ्यायच्या आहेत. त्याने आपल्या भाजी टेस्ट जी आहे ती खूप मस्त येते. तर हे बघा, तुम्ही इथे बघू शकता आपली वांगी जी आहेत छान अशी परतून झाली आहे आणि कलरही चेंज झालेला आहे त्याचा. ती एका डिशमध्ये काढून घेतली आहे मी आणि त्याच पॅनमध्ये 3 ते 4 चमचे तेल घालून घेते. हे तेल छान तापलं की यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घालून घेऊयात. ही मोहरी छान तडतडली की यामध्ये आपण जे आलं लसण आणि कोथिंबीरचे जे कूट केले जाडसर असं ते घालून घ्यायचे. याची पेस्ट बनवायची नाही आहे, ही जी टेस्ट आहे भाजीची मेन याच्यामुळे येते. ही सोबत कुटायचे आलं लसण आणि कोथिंबीर आणि जास्त असं परतायचं नाही लाल होईपर्यंत. 1 मिनिटभर परतायचे जेणेकरून याचा कच्चेपणा जे आहे तो निघून जाईल. हे आपलं छान परतलेलं आहे. आता यामध्ये आपण आपले मसाले घालूयात. 1 पाव चमचा हळद घालते मी कलरसाठी आणि 2 ते 2.5 चमचे तिखट घालून घेते. मला तिखट थोडंसं जास्त हवं आहे या रेसिपीमध्ये. आणि अर्धा ते पाऊण चमचा बंग मसाला घातला आहे मी. हा मसाला जो आहे तो बाइंडिंगचं काम करतो, भाजी थिक करण्याचं. हे छान परतलं की यामध्ये मी थोडंसं पाणी घालते जेणेकरून आपले मसाले जे आहे खाली चिकटणार नाही आणि जळणार नाही. हे बंग मसाल्याऐवजी तुम्ही बेसन पीठ किंवा बाजरीचं जे पीठ असतं ते सुद्धा घेऊ शकता, अर्धा ते पाऊण चमचा. त्याने सुद्धा टेस्ट जी आहे ती अप्रतिम येते. हे मसाले छान तेल सुटेपर्यंत परतले की यामध्ये आपण आपली वांगी जी आहेत ती घालून घेऊयात आणि ती सुद्धा यामध्ये छान परतून घेऊयात. हे बघा, हे आपलं सर्व मिक्स झालेलं आहे व्यवस्थित असं. आता यामध्ये मी 1 ते 1.5 ग्लास पाणी घालून घेते. हे पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार जशी कन्सिस्टन्सी हवी आहे तसं ॲडजस्ट करू शकता. आणि सोबतच इथे मी चवीनुसार मीठ घालून घेते 1 पाव चमचा. हे आपल्याला एक लो मीडियम फ्लेमवरती 7 ते 8 मिनिटं वांगी शिजेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला जे आहे ती मस्त अशी उकळी येते आणि कलर जो आहे तो सुद्धा अप्रतिम येतोय. आता मी हे एक छान शिजवून घेते 7 ते 8 मिनिटे. हे बघा, 7 ते 8 मिनिटांनंतर आपण हे चेक करून बघूयात हे शिजले की नाही ते. त्यासाठी इथे मी हे बघा, हे जे देठाचं वांग आहे ते घ्यायचे आपल्याला चेक करायला. त्या अगोदर इथे मी एका वाटीमध्ये पाणी घेतले आणि हाताला पाणी लावून घ्यायचे आपल्याला, जेणेकरून आपला हात जो आहे तो भाजणार नाही
तर हे बघा, आपली वांगी जी आहे ती ऑलमोस्ट रेडी आहे. एक 2 ते 3 मिनिटे आपण याला अजून एक शिजवून घेऊयात. थोडीशी बाकी आहे ती शिजण्याची. हाताने जे आपल्याला व्यवस्थित कळतं हे शिजलंय की नाही ते. तर हे बघा, आपली भाजी जी आहे छान अशी रेडी झाली आहे इथे. आणि थिकनेस हे तुम्ही बघू शकता, खूप छान आलाय. आता इथे मी गार्निशिंगसाठी कोथिंबीर घालते आणि ही सर्विंगसाठी काढून घेते. हे बघा, तुम्ही बघू शकता आपली झटपट आणि मस्त अशी चमचमीत वांग्याची शाक जी आहे ती रेडी आहे खाण्यासाठी. तर ही तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि ही करताना वांगी जी आहे थोडीशी मोठी घ्यायची आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर नक्की करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.